Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is second lecture about the chapter angle and its measurement. In the previous lecture, I have introduced you this chapter. We know now what is meant by directed angle. या ज्या टर्म्स आहेत त्या आपण डिस्कस केल्या होत्या. डायरेक्टेड अँगल 10वीपर्यंत आपण अँगल फक्त शिकत होतो. डायरेक्टेड अँगल हा कन्सेप्ट आता नवीन आहे आपणाला. सो यू हॅव एन इनिशियल आर्म and this is vertex of that angle. This initial arm rotates around this vertex either in anti-clockwise direction or it can rotate in clockwise direction like this. This is initial arm OA suppose, and this is terminal arm OB. So this arm rotates around O either in anti-clockwise or in clockwise direction. When it is clockwise, it is negative angle. When it is anti-clockwise, it is positive angle. This is what we have seen. And then also we have seen what is meant by angle in a quadrant. Angle in a quadrant. आपणाला माहिती आहे की whenever I consider a plane formed by XY axis, the plane is divided into 4 parts. This is first quadrant, this is second, this is third quadrant, and this is fourth quadrant. मग हे सर्व अँगल इन अ क्वाड्रंट वगैरे शिकण्यापूर्वीच आपण आणखी एक आयडिया बघितली होती की अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. अँगल इन स्टँडर्ड पोझिशन म्हणजे काय झालं त्याच्यामध्ये की असा अँगल की ज्याचा व्हर्टेक्स ओरिजिनला आहे. व्हर्टेक्स इथे आहे. इनिशियल आर्म हा त्याचा पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिसला आहे. टर्मिनल आर्म मग कुठेही असेल. समजा तो अँगल 0 to 90 या रेंजमधला असेल, म्हणजे 0पेक्षा मोठा आणि 90पेक्षा लहान असेल, काहीतरी असेल समजा 60 डिग्रीज, तर मग तो असा असेल. मग त्याचा टर्मिनल आर्म कुठल्या क्वाड्रंटमध्ये आला? फर्स्ट क्वाड्रंटमध्ये. हा 60 डिग्रीज म्हणजे अँटी क्लॉकवाईज रोटेशन, पॉझिटिव्ह अँगलबाबत बोलतोय आपण. जर तो अँगलचं मेजर -45 डिग्रीज असेल तर -45 म्हणजे तुम्हाला इनिशियल आर्म हा आता आपण पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिसलाच फिक्स असणार आहे, व्हर्टेक्स ओरिजिनलाच फिक्स असणार आहे. नो चॉईस फॉर दॅट. पण तो आता तुम्ही क्लॉकवाईज रोटेट करणार आणि 45 अंशाचा कोन. मग इथे टर्मिनल आर्म आता कुठे आला? चौथ्या क्वाड्रंटमध्ये आला. म्हणून हा अँगल इन फोर्थ क्वाड्रंट. सो मुद्दा त्यातला काय आहे की टर्मिनल आर्म त्या अँगलचा ज्या क्वाड्रंटमध्ये आहे तो अँगल त्या क्वाड्रंटमधला. म्हणजे पटापट आपणाला काही प्रॉब्लेम्स करता येतील. समजा मी 300 डिग्रीजचा अँगल घेतला, 300 डिग्रीजचा अँगल, किंवा 225 डिग्रीजचा अँगल, किंवा -120 डिग्रीजचा अँगल, तर यांचे क्वाड्रंट सांगता येतील का बघा आपणाला. आता 300 डिग्रीज म्हणजे काय होणार? हे XY आपण प्लेन घेतले, ॲक्सिस घेतले, तर हे झालं 90, हे झालं 180, हे झालं 270 आणि 300, म्हणजे इथपर्यंत आलो आपण. हा अँगल असणार. म्हणजे याचं हे अँटी क्लॉकवाईज रोटेशन आहे 300 डिग्रीज या अँगलचं मेजर. तर त्याचा टर्मिनल आर्म कुठे आला? चौथ्या क्वाड्रंटमध्ये. सो वी विल से टर्मिनल आर्म ॲज टर्मिनल आर्म ऑफ दिस अँगल 300 डिग्रीज लाईज इन फोर्थ क्वाड्रंट. दिस इज अँगल इन फोर्थ क्वाड्रंट. तसंच तुम्ही हे करा. 225 -120चं काय होईल बघा. हे XY ॲक्सिस आपण घेतले तर 120 आणि मायनस साईन आहे म्हणजे क्लॉकवाईज रोटेशन. इथून आपण सुरुवात करणार. आपला इनिशियल आर्म हा नेहमी पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिसलाच असणार. नो चॉईस फॉर दॅट. व्हर्टेक्स ओरिजिनच असणार आहे. पण आता 120 अंशातून म्हणजे हे 90 झाले आणि पुढे 30 जाणार तुम्ही. म्हणजे त्याचा टर्मिनल आर्म जो येणार ना तो तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये येणार. दिस इज थर्ड क्वाड्रंट. तेव्हा हा जो अँगल आहे हा थर्ड क्वाड्रंटमधला अँगल आहे. हा जो अँगल आहे हा 225 म्हणजे कसं होणार बघा. 90, 180 आणि पुढे 45 म्हणजे हा थर्ड क्वाड्रंटमधला अँगल आहे. आणि हा जो 300 डिग्रीचा अँगल आहे तो फोर्थ क्वाड्रंटमधला आहे. आय होप यू अंडरस्टूड. व्हेरी सिम्पल आयडिया. आणि एक साधं लक्षात घ्या. एक पूर्ण रोटेशन म्हणजे 360 झालं. 2 पूर्ण रोटेशन्स म्हणजे 720 झालं. अँटी क्लॉकवाईज वी आर टॉकिंग. तुम्ही पुन्हा जरी क्लॉकवाईज आलात तरीही 360 म्हणजे एक पूर्ण रोटेशन होणार. म्हणजे तुम्ही पुन्हा तिथेच येणार जिथून सुरुवात केली. सो ऑल दीज थिंग्स आर व्हेरी सिम्पल अँड यू मस्ट अंडरस्टँड प्रॉपरली. ठीक आहे. नाव दिस इज ऑल अबाउट व्हॉट इज मेंट बाय अँगल इन अ क्वाड्रंट.
आता बघा काही सिम्पल अँगल्स आहेत. आता इथेच बघा झिरो अँगल म्हणजे काय, तर इफ द रे ओ ए हॅज झिरो रोटेशन, म्हणजे काहीच नाही, ओ ए आहे तिथेच, म्हणजे हा जो अँगल आहे ना आता तो आपण कसा वाचणार, अँगल ए ओ बी. सो व्हॉट हॅज हॅपन्ड हिअर, इनिशियल आर्म हॅज नॉट रोटेटेड ॲट ऑल, नो रोटेशन, झिरो रोटेशन आहे ते. 90 अंशातून रोटेट झाला का, 180 अंशातून झाला का, 30 अंशातून झाला का, नथिंग, इट इज नॉट रोटेटेड ॲट ऑल. इनिशियल आर्म इज सेम ॲज टर्मिनल आर्म, नो झिरो रोटेशन. आता ते कसं आहे, एक पूर्ण रोटेशन झालं तरीही टर्मिनल आर्म तोच येईल, पण मग तो 360 अंशाचा कोन झाला. इथे आपण म्हणतोय इफ द रे ओ ए हॅज झिरो रोटेशन, दॅट इज इट डज नॉट रोटेट, इनिशियल आर्म इटसेल्फ इज अ टर्मिनल आर्म. ओके, इनिशियल आर्म इटसेल्फ इज अ टर्मिनल आर्म, देन दॅट अँगल यू विल कॉल ॲज झिरो अँगल. आणि वन रोटेशन अँगल म्हणजेच एक पूर्ण रोटेशन झालं तरीही काय होणार, इनिशियल आर्म आणि टर्मिनल आर्म एकाच लाईनवर येणार, परंतु तो 360 डिग्रीचा अँगल झाला. सो व्हेदर इट इज झिरो रोटेशन अँगल ऑर वन कम्प्लीट रोटेशन अँगल, इट डिपेंड्स. दोन पूर्ण रोटेशन्स झाली तरी टर्मिनल आर्म तोच येणार जो इनिशियल आर्म आहे, बरोबर ना. एक पूर्ण रोटेशन झालं 360, पुन्हा रोटेट झाला पूर्णपणे 720 अंशाचा कोन झाला, किंवा हा कोन झाला इकडे समजा क्लॉकवाईज तुम्ही रोटेट केलं तर वजा 360 अंशाचा कोन होईल. परंतु ह्या कोनांचे इनिशियल आणि टर्मिनल आर्म तेच दिसणार आपणाला, म्हणून ते इनिशियल आणि टर्मिनल सेम आहेत, परंतु रोटेशन झालंच नाही तर तो झिरो अँगल. वन रोटेशन अँगल म्हणजे पूर्ण एक रोटेशन झालं म्हणजे मग 360 अंशाचा कोन, किंवा तो -360 अंशाचा कोन. रोटेशन कुठल्या डायरेक्शनमध्ये झालं, अँटी क्लॉकवाईज असेल तर पॉझिटिव्ह, क्लॉकवाईज असेल तर निगेटिव्ह. हे नीट लक्षात घ्या. आता पुढची आयडिया आपण बघूया की व्हॉट इज मेंट बाय क्वाड्रंटल अँगल. क्वाड्रंटल अँगल, आता कसं आहे बघा, सपोज आय ड्रॉ दिस XY ॲक्सिस properly, we will draw. Okay, this is and this is say y axis. X axis आणि y axis. ठीक आहे. Now what we are thinking here, suppose now always we are working with angles in standard position, त्यामुळे वर्टेक्स ओरिजिनला असणार, इनिशियल आर्म हा इथे असणार, हा इनिशियल आर्म आपला ए समजा इथे पॉईंट आहे, तर ओ ए हा इनिशियल आर्म आहे. आता तो समजा 90 अंशाचा कोन असेल, हा समजा 90 अंशाचा कोन म्हणजे बी इथे कुठेतरी आहे, म्हणजे ए ओ बी. व्हॉट इज मेजर ऑफ अँगल ए ओ बी, मेजर ऑफ अँगल ए ओ बी is 90 degrees. Okay, so terminal arm मी हे एनलार्ज करतो, टर्मिनल आर्म इज ऑन पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ y axis. टर्मिनल आर्म इज ऑन पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ y axis. इट इज नॉट इन एनी क्वाड्रंट. वाय ॲक्सिस हा कुठल्याही क्वाड्रंटमध्ये नसतो, एक्स ॲक्सिस कुठल्याही क्वाड्रंटमध्ये नसतो, राईट. सो इट इज क्वाड्रंटल अँगल. इन शॉर्ट whenever you take any angle with certain measure, its terminal arm, if it lies on x or y axis, then it is quadrantal angle. सो त्यांनी डेफिनेशन पुस्तकामध्ये कशी दिली आहे बघा, अबाउट क्वाड्रंटल अँगल. सी डेफिनेशन्स आपणाला चांगल्या तयार पाहिजेत, देन यू कॅन इझिली अंडरस्टँड. हे बघा, अ डायरेक्टेड अँगल इन स्टँडर्ड पोझिशन, तो अँगल स्टँडर्ड पोझिशनमधला हवाच, आणि हुज टर्मिनल रे लाईज अलॉंग एक्स ऑर वाय ॲक्सिस, इट इज कॉल्ड क्वाड्रंटल अँगल. लक्षात घ्या. म्हणजेच काय कळलं ना तुम्हाला, म्हणजे डायरेक्टेड अँगल पाहिजे. आता आपण डायरेक्टेड अँगलच स्टडी करतो आहोत, त्यामुळे डायरेक्टेड अँगल
इन स्टँडर्ड पोझिशन. त्या अँगलची सर्व ॲडजेक्टिव्स कशी आहेत बघा. डायरेक्टेड अँगल, कसा अँगल, इन स्टँडर्ड पोझिशन. हुज टर्मिनल आर्म किंवा रे, असं त्यांनी रे म्हटलंय. हुज टर्मिनल आर्म लाईज अलॉंग एक्स और वाय ॲक्सिस, lies along x or y axis is called directed angle. It's called directed angle. म्हणजे बघा, if I take angle with degree 90 degrees, then if I take minus 90 degrees, then if I take angle with 180 degree, 180 degree म्हणजे अँगल कसा होणार. हा इनिशियल रे आहे तुमचा, 180 म्हटल्यावर हे असं येणार. ही डायरेक्शन त्याची आहे. हाय इथे समजा मी आता काय सी घेतलं तर AOC त्याचं मेजर 180 डिग्रीज आहे, बरोबर ना. हे जर अँगल घेतला तुम्ही, हा पहिला रोटेशन असं दाखवणार आपण. AOB हा 90 अंशाचा कोन आहे. त्याच्यानंतर समजा मी हा घेतला असा क्लॉकवाईज रोटेशन, इथे समजा मी D हा पॉईंट घेतला, तर हा जो अँगल आहे AOD, बघा इथे आपण लिहूया अँगल AOB, मेजर अँगल AOB is 90 degrees. Then measure angle AOD is minus 90 degrees. Okay, and then measure angle AOC. It is positive angle because the rotation is in what? Anti-clockwise direction, and it is 180 degrees. मग ह्याचं काय झालं बघा. AOB मध्ये टर्मिनल आर्म OB, इट लाईज ऑन पॉझिटिव्ह डिरेक्शन ऑफ y ॲक्सिस. इन केस ऑफ दिस अँगल AOC which is of measure 180 degrees, terminal arm OC lies on negative direction of x axis. In case of this angle AOD which is of clockwise rotation म्हणजे minus 90 degrees, right? Measure of this angle is minus 90 degrees. Here measure is 90 degrees. And here this angle measure is 180 degrees. In all these three angles, the terminal arm is either on x axis or y axis. Maybe positive direction, negative direction, it is immaterial. The terminal arm is on x axis or y axis. Such an angle is called quadrantal angle. बघा, म्हणजे ज्या अँगलचा टर्मिनल आर्म हा कुठल्या तरी क्वाड्रंटमध्ये असतो, इधर फर्स्ट और सेकंड और थर्ड और फोर्थ, then we will call that angle as an angle in that quadrant. Suppose that terminal arm is in first quadrant, like say angle suppose 30 degrees, terminal arm will be in first quadrant, right? 120 अंशाचा कोन असेल, terminal arm will be in second quadrant. If it is 225 degrees, terminal arm will be in third quadrant. If it is say 300 degrees, terminal arm will be in fourth quadrant. Such angles are called angles in a quadrant. परंतु ज्या अँगलचे मेजर्स हे 90च्या पटीत आहेत, 90, -90, 180 डिग्रीज, 270 डिग्रीज, 360 डिग्रीज, they are all quadrantal angles. So what is the test to recognize whether the angle with given measure is quadrantal or not? What is simple criteria काय? Divide the angle measure of that angle by 90. Right? If it is divisible, then it is quadrantal angle. For example, suppose I say angle of 450 degrees. What do you do? Divide 450 by 90. You can divide. बघा, 9 5 45, 5चा भाग लागतो. 90 डिग्रीज जर मी घेतलं तर 5चा भाग लागतो. ॲक्च्युअली हे डिग्री मेजर आहे, असं डिव्हिजन वगैरे नाही, पण ती 90ची पट आहे. 450 हा जो नंबर आहे, इट इज अ मल्टिपल ऑफ 90. सो डोंट राईट लाईक दिस ॲक्च्युअली. But you can understand that 450 being multiple of 90, you can say that it is quadrantal angle. So what is the test for recognizing whether the given angle is quadrantal or not? The test is check whether the measure of that angle is divisible by 90. If it is divisible by 90, then it is quadrantal angle. Okay. So any angle you can say, suppose I give you measures of angle 630 degrees. Then 540 degrees, then say minus 270 degrees, then what, minus say 720 degrees,
All these angles you can see 630 you can divide by 90. 9 गुणिले 7 63 आहे, 9 गुणिले 6 54 आहे. सो 90 डिवाइड्स 540, 90 डिवाइड्स 270 minus 270. In fact 90 divides minus 720. So all these angles are quadrantal angles. So this we must understand. So I hope you understood what is quadrantal angle. आणि प्रत्येक वेळी आपल्या सर्व अभ्यासामध्ये अँगल हा स्टँडर्ड पोझिशन मधलाच असणार. याचा अर्थ काय, व्हर्टेक्स विल बी ॲट ओरिजिन अँड इनिशियल आर्म ऑफ दॅट अँगल will be on positive direction of x axis. That is fixed. All the angles that we are going to study, they will be angles in standard position. क्वेश्चन काय आहे, त्याचा टर्मिनल आर्म कुठे आहे आणि इनिशियल आर्म जो रोटेट होतो आहे तो कसा रोटेट होतोय, कसा म्हणजे त्याची डायरेक्शन काय आहे, क्लॉकवाईज आहे की अँटी क्लॉकवाईज आहे. अँटी क्लॉकवाईज असेल तर तो पॉझिटिव्ह अँगल, क्लॉकवाईज असेल तर निगेटिव्ह अँगल. Terminal arm is important issue. If terminal arm lies in some quadrant, then it is angle in that quadrant. And if the terminal arm lies along x-axis or y-axis, then it is quadrantal angle. Right? So this is how you have to recognize quadrantal angle म्हणजे काय आणि angle in a quadrant म्हणजे काय. This is, I think I have explained it properly to you. I hope you understood that. Now the next issue is we have to study what are meant by coterminal angles. Coterminal angles. Now here also I will draw one simple figure so that you can understand. Say this is y-axis, this is x-axis. Okay. So take this is as x-axis, this is y-axis. And you take this angle, say त्याचा इथे हे ओरिजिन आहे, इनिशियल आर्म हा इथे समजा ए आहे, तर ओ ए हा जो आहे दॅट इज द इनिशियल आर्म ऑफ इनिशियल रे ऑफ दॅट अँगल. आता काय होतंय बघा, समजा मी 30 डिग्रीचा अँगल घेतला, राईट, दिस इज से 30 डिग्रीज क्लॉक अँटी क्लॉकवाईज रोटेशन. नाव सपोज आय मेक फुल रोटेशन 360 आणि अजून 30 वर गेलो, म्हणजे ह्या अँगलचं मेजर काय होणार, what will be the, now this is and we are going anti clockwise. So पण ते एक पूर्ण रोटेशन म्हणजे 360 झालं आणि पुढे आणखी 30 गेलात म्हणजे तो 390 अंशाचा कोन झाला. किंवा तुम्ही असं आलात क्लॉकवाईज, हे 90 झाले, वजा 90, हे वजा 180, वजा 270 आणि आता अजून मला इथपर्यंत यायचं आहे, म्हणजे अजून मी समजा 60 पुढे आलो तर इथे येणार, म्हणजे ह्याचं मेजर किती झालं, -330 डिग्रीज. म्हणजे आत्ता मी 3 अँगल्स काढले. वन अँगल इज ऑफ 30 डिग्रीज, अनदर अँगल इज ऑफ 390 डिग्रीज, अनदर अँगल इज ऑफ -330 डिग्रीज. ओके, अनदर अँगल ऑल्सो यू कॅन ड्रॉ हुज मेजर इज 750 डिग्रीज प्लस 750 म्हणजे काय होणार, एक पूर्ण रोटेशन 360, अनदर रोटेशन 720 आणि अजून 30 750 डिग्री. तर ह्या सर्व अँगल्सची मेजर्स वेगवेगळी आहेत, right, but their initial and terminal arms are same. Such angles are called coterminal angles. Co हा word जिथे जिथे, co ही phrase जिथे जिथे येते त्याचा अर्थ common terminal angles. Okay, so what we can say, angles in standard position. Always now we are studying angles in standard position. Angles in standard position having different measures. Having different measures, but same terminal arms. Same terminal arms. Same terminal arm we will say are called what? Coterminal angles. Coterminal angles. त्यांची मेजर्स वेगवेगळी असतील परंतु टर्मिनल आर्म त्याचा तोच असेल. म्हणजे आता कसं आहे बघा, इथे बघा, हे आपण आता नीट लिहूया. आता 30 डिग्रीज, देन वी हॅड 390 डिग्रीज,
then we have minus 330 degrees, then we have 750 degrees. All these angles are coterminal angles. कोटर्मिनल म्हणजे असं म्हणूया आपण अँगल्स विथ मेजर्स 30 डिग्रीज, angles with measures 30 degrees, 390 minus 330 750 etc. are coterminal angles. कळलं ना? म्हणजे काय, इनिशियल आर्म आता आपला पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिसवर असणारच आहे, व्हर्टेक्स ओरिजिन असणारच आहे, देर इज नो व्हॅरिएशन फ्रॉम दॅट. फक्त टर्मिनल आर्म आपला कुठे आहे. मग असे वेगवेगळ्या अँगलचे ते मेजर्स वेगवेगळे आहेत त्यांची. एक अँगल आहे 30 अंशाचा, दुसरा आहे 390 अंशाचा, म्हणजे एक पूर्ण रोटेशन आणि पुन्हा 30, म्हणजे तेच येणार ना, टर्मिनल आर्म तोच येणार. मायनस 330 म्हणजे काय झालं, क्लॉकवाईज रोटेशन करायचं आपण आणि एक पूर्ण रोटेशनला 30 कमी करायच्या, कारण पूर्ण रोटेशन म्हणजे 360 झालं. 750 म्हणजे 2 पूर्ण रोटेशन्स झाली आणि पुन्हा आणखी 30. मग हे जे सर्व अँगल्स आहेत ना, यांची मेजर्स वेगवेगळी आहेत, परंतु काय होतं आहे बघा, सिमिलॅरिटी काय आहे, त्याचा टर्मिनल आर्म तोच आहे, म्हणून ही को टर्मिनल अँगल्स. मग जसं आपण मगाशी म्हटलं की क्वाड्रंटल अँगल्सच्या बाबतीत काय असतं, त्यांचं जे मेजर असतं दॅट इज डिव्हिजिबल बाय 90. 90ने भाग जाणारं जर त्या अँगलचं मेजर असेल तर तो त्याचे क्वाड्रंटल अँगल आहे. आणि इथे आता काय होणार, इथे आता कसं होणार बघा तुम्ही, 750 आणि 30 असा जर विचार केला तर हे आपण म्हटलं ना आता को टर्मिनल अँगल्स आहेत. मग त्यांचा डिफरन्स बघा, 750 मायनस 30, 750 डिग्रीज मायनस 30 डिग्रीज म्हणजे 720 डिग्रीज झाले. याला 360ने भाग जातो, 360 दुणे 720, 36 दुणे 72. म्हणजेच असे अँगल्स, असे दोन अँगल्स की जर त्यांच्या मेजर्सचा मी डिफरन्स घेतला, मॉड घेतला. मॉड का घ्यायचा, तर तो पॉझिटिव्ह येईल. तुम्ही मॉड नाही घेतलं म्हणून काय बिघडत नाही, मायनस साईन बरोबर आपण जरा कम्फर्टेबल नसतो फारसं. सो आय ऑलवेज सजेस्ट दॅट यू टेक मॉड. म्हणजेच काय बघा, आता इथे समजा हे वजा 330 आणि 750, तर मी काय करणार, वजा 330 मधून 750 वजा करणार आणि त्याचा मॉड घेणार. आता हे वजा वजा म्हणजे वजाच होणार ना, 1080 होईल आणि त्याचा मॉड घेतला की ते 1080 होणार. मग 1080ला भाग 360ने भाग जातो का, जातो, तर 36 3 108. म्हणजेच whenever suppose I am given two angles with measures x degrees and y degrees, are they coterminal? काय करणार आपण, मॉड ऑफ x मायनस वाय काढणार. मग जर ते मॉड ऑफ x मायनस वाय म्हणजे काहीतरी समजा p आलं, तर यू विल चेक वेदर p इज डिव्हिजिबल बाय 360. जर p ला 360ने भाग जात असेल तर आपण असं म्हणणार की ते अँगल्स को टर्मिनल आहेत. पुस्तकामध्ये खूप छान प्रॉब्लेम्स दिलेले आहेत, ते सॉल्व करा तुम्ही. लक्षात घ्या, व्हॉट यू हॅव टू डू इज just you take a difference of the measures of the two angles, see whether it is divisible by 360. If so, declare that angles are coterminal angles. So in this lecture I have explained you what are angles in a quadrant, what are quadrantal angles, and what is coterminal angles. Then what is zero angle, what is one rotation angle, what is straight angle, 180 degrees straight angle to. So all such terminologies we have to understand first, and then you can go for the actual study. Okay, so this is all about in this lecture. We will continue in the next lecture. Thank you.